Hello students, today we are going to continue the topic which we have started, that is the fourth topic from the science one, that is the effect of electric current. So in that topic we have started the concept that is the magnetic effect of electric current. म्हणजे विद्युत धारेचे जे काही चुंबकीय परिणाम आहेत त्याच्याबद्दलची कन्सेप्ट आपण मागच्या लेक्चरच्या वेळी सुरुवात केली होती. इन दॅट पार्ट वी हॅव स्टडीड दॅट व्हेन अ करंट कॅरिंग कंडक्टर इज प्रेझेंट इन अ सर्किट अँड इफ any magnetic needle it is placed near that current carrying conductor, at that time when the current is flowing through the circuit the magnetic needle get deflected. म्हणजे आपण काय सांगितलं होतं त्याच्यामध्ये की जर का विद्युत धारा ही एखाद्या वाहकातून वाहत असेल आणि त्याच्या शेजारी जर का आपण एखादी चुंबक सुई ठेवली असेल तर तिथं चुंबक सुईमध्ये आपल्याला विचलन झालेलं आढळतं. ठीक आहे. इफ वी रिव्हर्स द डायरेक्शन ऑफ द करंट फ्लोइंग थ्रू द सर्किट, at that time the deflection occurring in the magnetic needle it also get reverses. म्हणजे पहिल्या केसमध्ये ज्या पद्धतीने विचलन होतं त्याच्या अगदी उलट दिशेने चुंबक सुईमध्ये विचलन आपल्याला झालेलं आढळतं. तर या बाबी समजण्यासाठी आपण एक छोटीशी ॲक्टिव्हिटी इथं पाहूयात. याच्यावरनं तुम्हाला या बाबी चांगल्या पद्धतीने समजायला मदत होईल. So we have certain components. Likewise there is a presence of the compass that is always showing the steady direction of the needle in the north south direction. One battery that is acting as a power source for the electric current, and another one is the insulated copper wire. I have withdrawn certain insulation from its tip. याच्या टोकांचा जो काही भाग आहे इथले इन्सुलेशन्स मी इथं काढलेली आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, तर हे स्पष्टपणे दिसण्यासाठी आय एम प्लेसिंग दॅट वायर बिलो द कंपास, कंपासच्या खाली ठेवलेलं आहे. आणि आता स्टेडी या पद्धतीने कंपास ठेवलं आहे. याच्यामधून कुठल्याही पद्धतीने ज्यावेळी करंट वाहत नसणार आहे त्यावेळी कंपासची जी डायरेक्शन आहे ती डायरेक्शन पहा, तुम्हाला तिथं कंपास जी आहे ती नॉर्थ साऊथ डायरेक्शननीच स्टेडी राहिलेली आपल्याला दिसते. सो इट इज ऑब्झर्व दॅट वेन नो करंट इज फ्लोईंग थ्रू द कंडक्टर देन ॲट दॅट टाईम द कंपास इट इज ऑलवेज शोईंग द स्टेडी डायरेक्शन दॅट इज नॉर्थ साऊथ. आता काय करतो मी तर I have taken a battery. In that there is a positive terminal, one is the negative terminal. If I connect the two ends of the wire to this battery, you have to observe what happens. काय होतं पहा, सगळ्यांनी निडलकडे कॉन्सन्ट्रेट करा. आता मी ही दोन्ही टर्मिनल जी आहेत ते हाताने जोडतोय. पहा, यू कॅन ऑब्झर्व दॅट द निडल डिफ्लेक्ट्स. आता हे डिफ्लेक्शन कुठं झालेलं आहे पहा तुम्ही. आता मी परत करंट जर का व्हायचा थांबवला, सर्किट ब्रेक केलं, द कंपास कम्स टू इन द स्टेडी स्टेट अँड इफ द करंट इज फ्लोईंग थ्रू द कंडक्टर ॲट दॅट टाईम द निडल डिफ्लेक्ट्स. म्हणजे तुम्ही जर का इथं पाहिलं साऊथच्या डायरेक्शनपासून डावीकडं, आपल्याला साऊथच्या बाजूने जर का पाहिलं तर डावीकडं डिफ्लेक्ट होताना दिसते, किंवा आपण असं म्हणू ही निडल जी आहे ती तुम्हाला अँटी क्लॉकवाईज डिफ्लेक्ट होताना दिसेल. बरोबर आहे. आता काय करायचं आहे, आय हॅव टू ओनली हॅव टू चेंज द टर्मिनल्स. मग आता इथं मी बॅटरीची टर्मिनल्स किंवा वायरची टोकं जी आहेत ती उलटी करू शकतो. आता मी इथं बॅटरी फिरवली, आता इकडं निगेटिव्ह एंड आलं, इकडं पॉझिटिव्ह एंड आलं आहे. आय एम गोइंग टू रिपीट द सेम प्रोसिजर. व्हॉट हॅपन्स पहा, हिअर यू कॅन ऑब्झर्व द निडल डिफ्लेक्ट्स बट इट इज डिफ्लेक्ट्स इन द रिव्हर्स डायरेक्शन ॲज दॅट ऑफ द प्रिव्हियस. म्हणजे पहिल्यांदा ज्या दिशेने डिफ्लेक्शन झालं होतं ते कसं झालं होतं, अँटी क्लॉकवाईज, आणि आता इथं तुम्ही पहा डिफ्लेक्शन कुठं दिसतंय तुम्हाला, क्लॉकवाईज झालेलं दिसतंय. सो दॅट मीन्स द इलेक्ट्रिक करंट अँड द मॅग्नेटिक फील्ड दीज आर क्लोजली रिलेटेड कन्सेप्ट्स. इज द बेसिक concept related to the electromagnetism, but actually that experiment it is given in the book, but the actual case happened in case of a scientist named as the Oersted. काय झालं होतं याच्यामध्ये की दॅट ऑर्स्टेड व्हॅन ही वॉज वर्किंग इन द लॅबोरेटरी ही ऑब्झर्व दॅट अ मॅग्नेटिक निडल शोज अ डिफ्लेक्शन व्हॅन अ करंट कॅरिंग कंडक्टर वॉज नियर दॅट मॅग्नेटिक निडल. मग आता ह्या संकल्पनेचा त्यांनी इत्तंभूत अभ्यास केला आणि त्याच्यावरनं इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझममधलं हे जे काही रिलेशन आहे दॅट इज इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिझम हे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. सो इन द ऑनर ऑफ द work done by the Oersted, the unit of intensity of the magnetic field, it is termed as the Oersted. So that was the part which is related to the Oersted. So the
next point we are going to concentrate over a experiment. What we have to do, that as shown in the diagram, we have to take one cardboard. Through that cardboard a straight conducting wire should be passed, and that wire is connected to the circuit as shown in the diagram. You have to make the arrangement as shown in the diagram. So what happened, when the circuit is completed in the manner which is similar to the diagram, and when the current is starting flow through the conductor, at that time we have to place the magnetic needle on the cardboard around the conductor at different position. बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, मॅग्नेटिक निडल ज्या छोट्या आकाराच्या त्या वेगवेगळ्या पोझिशनला आपल्याला कंडक्टरच्या भोवती ठेवायच्यात. अँड वी हॅव टू ऑब्झर्व व्हॉट हॅपन रिलेटेड टू द डिफ्लेक्शन ऑफ मॅग्नेटिक निडल. फार बारकाईने जर का आपण विचार केला, द मॅग्नेटिक निडल शोज द डिफ्लेक्शन इन स्पेसिफिक पॅटर्न. ॲक्च्युली दॅट डायरेक्शन्स आर रिलेटेड टू द मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स. माझ्या मते 9वीला हा तुम्ही सगळा भाग शिकलेला आहात की मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स म्हणजे चुंबकीय विकर्ष रेषा, बलरेषा आपण त्यांना म्हणतो. तर त्या पद्धतीने आपल्याला डायरेक्शन जी आहे मॅग्नेटिक निडलची ती चेंज झालेली दिसते. आता काय करायचं आपल्याला इथं, तर हा जो काही प्रयोग आहे याच्यामध्ये अजून थोडीशी एक ॲडिशन करायची आहे. इफ वी इन्क्रीजेस द करंट ऑर डिक्रीजेस द करंट, वी हॅव टू ऑब्झर्व व्हॉट हॅपन. जर का आपण विद्युत धारेची जी काही क्षमता आहे ती वाढवली किंवा कमी केली तर काय परिणाम होईल ते अभ्यासायचं आहे. ज्यावेळी आपण विद्युत धारेची क्षमता वाढवून विद्युत धारा वाढवणार आहोत त्यातली, तर त्यावेळी द डिफ्लेक्शन इज मोर. वेन द करंट गेट डिक्रीजेस द डिफ्लेक्शन इज क्वाइट लेस. ऑल्सो वी हॅव टू चेंज द डिस्टन्स ऑफ द निडल फ्रॉम द कंडक्टर. कंडक्टरपासून जर का मॅग्नेटिक निडल जी आहे ती आपण दूर दूर नेली, द डिफ्लेक्शन गोज ऑन डिक्रीजिंग. जे काय विचलन आहे ते कसं होताना दिसेल, आपल्याला कमी कमी होताना दिसेल. आणि जर का ती मॅग्नेटिक निडल त्या कंडक्टरच्या जवळजवळ आपण नेली तर मात्र आपल्याला डिफ्लेक्शन जास्त प्रमाणात होताना दिसेल. ठीक आहे. मग आता हा झाला एक पहिला प्रयोगाचा भाग. आता ह्यातलाच दुसरा पार्ट आपल्याला काय करायचं आहे, इन्स्टेड ऑफ मॅग्नेटिक निडल वी हॅव टू यूज आयर्न फिलिंग्स. आयर्न फिलिंग्स म्हणजे काय, जो काही लोखंडाचा बारीक चुरा आहे, लोहकीस ज्याला आपण म्हणतो, त्या लोहकिसाचा आपल्याला वापर करायचा आहे. काय करायचं आहे, डायग्रामकडे लक्ष द्या. काय दिसतं इथं, फक्त आपण काय केलं आहे, मॅग्नेटिक निडलच्या ऐवजी आपण काय केलं आहे, आयर्न फिलिंग्सचा वापर केला. सो अराउंड द करंट कॅरिंग कंडक्टर विच इज पासिंग थ्रू द कार्डबोर्ड वी हॅव टू स्प्रिंकल सम आयर्न फिलिंग्स अँड देन वी हॅव टू स्टार्ट द करंट थ्रू द सर्किट. ही प्रक्रिया करत असताना काय करायचं, यू हॅव टू जेंटली टॅप द कार्डबोर्ड. थोडंसं काय करायचं, टिचकी मारायची त्या कार्डबोर्डला. अँड वी हॅव टू ऑब्झर्व व्हॉट हॅपन्स. When such setup is completed, and if we observe what happens, you can observe that the iron fillings get arranged themselves in the circular manner. These circles are in the form of concentric circles. एक केंद्री वर्तुळांच्या स्वरूपामध्ये आपल्याला हा जो काही लोहाचा चुरा आहे, लोखंडाचा चुरा आहे, तो अरेंज झालेला दिसतो. मग आता ॲक्च्युली काय हे, ज्या पद्धतीने एखाद्या चुंबकाच्या भोवती आपण पाहतो की चुंबकीय बलविकर्ष रेषा असतात, अगदी त्याच पद्धतीने ह्या सुद्धा काय आहेत, दीज आर नथिंग बट द मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स. सो दॅट मीन्स वेन द कंडक्टर इज कॅरिंग करंट इट प्रोड्युसेस मॅग्नेटिक फील्ड अराउंड इट अँड द मॅग्नेटिक फील्ड लाईन्स कॅन बी ऑब्झर्व ॲज शोन इन द डायग्राम. मुद्दा क्लिअर झाला इथं. आता ह्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स ज्या आहेत त्याच्याबद्दलचं जे काही चुंबकाच्या बाबतीत सेम जी वैशिष्ट्य आहेत तीच आपल्याला इथं सुद्धा आढळतात की दॅट वेअर द मॅग्नेटिक फील्ड इज इंटेन्स द मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आर क्लोजर. जिथं जिथं तुम्हाला चुंबकीय क्षेत्र हे प्रभावी जाणवत आहे तिथं त्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स कशा असतात, एकमेकांच्या जवळ असतात. दे कॅन बी ऑब्झर्व डिस्टिंक्टली इन द फॉर्म ऑफ द आयर्न फिलिंग्स. बट ॲज वी मूव अवे फ्रॉम द कंडक्टर द मॅग्नेटिक फील्ड लाईन्स गेट बिगर अँड बिगर अँड गेट रेरिफाईड. मोठ्या मोठ्या आकाराची वर्तुळ आपल्याला बाहेरच्या बाजूला दिसतात आणि ही वर्तुळं कशी दिसतात आहे, अस्पष्टरित्या दिसतात आहे. म्हणजे तिथं मॅग्नेटिक फील्डचा जो काही प्रभाव आहे तो हळूहळू कसा होताना दिसतो, आपल्याला कमी होताना दिसतो. सो दॅट इज द एक्सपेरिमेंट विच इज गिविंग इंडिकेशन रिलेटेड टू द मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस्ड बाय द करंट कॅरिंग कंडक्टर. सो ऑल ऑफ यू नो दॅट करंट अँड मॅग्नेटिक फील्ड these are closely related concept. So we have observed that when the current is constant and as we are moving from the current carrying conductor, at that time the magnetic field become weaker and weaker, and that can be observed in the form of
bigger and rarefied magnetic field lines. If the current is increased, then what happened? The magnetic field's intensity also increases. Or if we move towards the conductor, that means the distance from the conductor get decreases. At that time, the magnetic field also increases, and that can be observed in the form of the closer circles of the magnetic field lines. So that is the all experiment related to understand how the magnetic field is formed around the conductor. माझ्या मते इथपर्यंत भाग सगळ्यांना लक्षात आला असेल की एखाद्या वाहकातून ज्यावेळी विद्युतधारेचं वहन होतं त्यावेळी त्या वाहकामध्ये जे काही चुंबकीय क्षेत्र तयार होतं ते चुंबकीय क्षेत्र हे संपूर्णपणे चुंबकासारखंच तयार होतं की ज्याच्यामध्ये सुद्धा चुंबकीय बल विकर्ष रेषा आपल्याला दिसतात. मुद्दा क्लिअर झाला इथपर्यंत? ठीक आहे. आता ह्याच्यानंतर आपण जो काही पुढचा महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहे, परीक्षेला बऱ्याचदा विचारला जातो. इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट रिलेटेड टू द बोर्ड एक्झाम, दॅट इज द राईट हँड थंब रूल. सो व्हॉट इज मीन बाय द राईट हँड थंब रूल? ॲक्च्युली दॅट रूल इट इज इम्पॉर्टंट टू फाइंड द डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. नीट आहे का? हा रूल कशासाठी महत्त्वाचा आहे? तर चुंबकीय क्षेत्राची दिशा निश्चित करण्यासाठी हा रूल महत्त्वाचा आहे. कधी? when the current is flowing through the conductor. ठीक आहे. So the right hand thumb rule, it is important to find out the direction of the magnetic field produced by the current flowing through the conductor. So what is the basic statement for that rule? आता हा रूल काय सांगतो, नियम काय सांगतो ते समजून घ्या. काय सांगितलं या नियमामध्ये? तर पहा, when we are holding, suppose that you are holding a conductor, straight current carrying conductor in your right hand. लक्षात घ्या, हे इमॅजिन करायचे, प्रत्यक्ष करत बसायची गरज नाही, कारण करंट कॅरिंग कंडक्टरच्या बद्दल सांगितलं आहे. यू हॅव टू इमॅजिन दॅट यू आर होल्डिंग अ स्ट्रेट करंट कॅरिंग कंडक्टर इन युअर राईट हँड, अँड इफ युअर थंब पॉइंट्स इन द डायरेक्शन ऑफ द करंट. जर कल्पना करा की तुम्ही कंडक्टर एखादा तुमच्या उजव्या हातामध्येच धरलेला आहे, सरळ कंडक्टर आहे, आणि जर का तुमचा अंगठा हा करंटची दिशा दर्शवत असेल, देन द कर्ल्ड फिंगर्स अराउंड द कंडक्टर, जी काही लपेटलेली बोटं आहेत कंडक्टरच्या भोवतालची, दे आर गिविंग द डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स. साधा सोपा लॉ आहे. का लॉ सांगतोय? नीट आहे का? इमॅजिन दॅट यू हॅव हेल्ड a straight current carrying conductor in your right hand such a way that if your thumb is pointing toward the direction of current, then the curled fingers around the conductor, it gives the direction of magnetic line of force. माझ्या मते मुद्दा लक्षात आला असेल की ज्यावेळी एखादा सरळ विद्युत वाहक तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये धरला असेल आणि तो धरत असताना जर का तुमचा अंगठा हा जर का विद्युत धारेची दिशा दर्शवत असेल, तर लपेटलेली जी बोट आहेत त्या वाहकाभोवतालची ती काय दर्शवतात? मॅग्नेटिक फील्ड लाईन्सची दिशा दर्शवतात. क्लिअर झालं? चुंबकीय ज्या काही बलरेषा आहे त्याची दिशा ह्या लपेटलेल्या बोटांच्या माध्यमातून आपल्याला जाणवू शकते. सो दॅट इज द रूल विच इज कॉल्ड ॲज द राईट हँड थंब रूल. माझ्या मते इथपर्यंतचा भाग लक्षात आला असेल. महत्त्वाचा पार्ट आहे हा, परीक्षेला बऱ्याचदा याच्यावरती प्रश्न विचारला जातो. सो राईट हँड थंब रूल, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द मॅक्सवेल कॉर्क स्क्रू रूल. तो तपा स्क्रू सगळ्यांना माहिती आहे. एखादा स्क्रू ज्यावेळी आपण फिट करतोय, समजा टेबलच्या खालच्या बाजूने मी एखादा स्क्रू फिट करतोय, तर त्यावेळी काय होतोय, मी स्क्रू या दिशेने फिरवतोय. बरोबर आहे? मी फिट करत असताना या दिशेने फिरवतोय, म्हणजे स्क्रूच्या रोटेशनची दिशा अशी आहे, परंतु स्क्रूच्या ॲडव्हान्समेंटची दिशा म्हणजे स्क्रू जसं आतमध्ये जातो ती दिशा मात्र या पद्धतीने दिसते. मग काय सांगतोय हा रूल? तर पहा, मॅक्सवेल corkscrew rule, that the direction of the screw advancement, if the direction of the screw advancement म्हणजे स्क्रू ज्या दिशेने जातोय त्याची जर का दिशा is considered as the direction of the current, ही काय मानली आपण? करंटची दिशा मानली. then the direction of rotation of the screw, स्क्रू फिरवण्याची जी दिशा आहे, it is nothing but the direction of magnetic field. मुद्दा क्लिअर झाला? स्क्रू आतमध्ये जात असतानाची दिशा जर का आपण करंटची दिशा मानली, तर स्क्रू फिरवण्याची दिशा जी आहे त्याला काय म्हणायचं? दॅट इज द डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. सो दॅट इज द पार्ट विच इज रिलेटेड टू द मॅक्सवेल कॉर्कस्क्रू रूल.
माझ्या मते इथपर्यंतचा पार्ट तुम्हाला समजला असेल. आता आपण नेक्स्ट पॉईंटकडे जाऊयात. दॅट इज द मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस बाय द करंट थ्रू अ सर्क्युलर लूप ऑफ कंडक्टिंग वायर. अप टू हिअर वी हॅव स्टडीड हाऊ द मॅग्नेटिक फील्ड इज प्रोड्यूस्ड इन अ स्ट्रेट करंट कॅरिंग कंडक्टर. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, इथं तो स्ट्रेट करंट कॅरिंग कंडक्टर जो आहे वी हॅव टू बेंड इट इन द फॉर्म ऑफ लूप. एका वेढ्याच्या स्वरूपात आपल्याला काय करायचं, तो कन्वर्ट करायचा आहे. मग असा जर का वेटोळ्याच्या स्वरूपात, वेढ्याच्या स्वरूपात एखादा कंडक्टर आपण बेंड केला तर त्याच्यामध्ये मॅग्नेटिक फील्ड कसं तयार होतं आहे ते आपल्याला इथं अभ्यासायचं आहे. मग याच्यासाठी काय करायचं आहे, वी हॅव टू परफॉर्म वन एक्सपेरिमेंट ऑर ॲक्टिव्हिटी दॅट वी हॅव टू अरेंज द ॲपरेटस ॲज शोन इन द फिगर. काय केलेलं आहे या ॲपरेटसमध्ये, याच्यामध्ये वी हॅव फॉर्म्ड अ लूप ऑफ द वायर and that loop of the wire, it is passed from 2 points through a cardboard, and in the downward direction we have connected the 2 ends of the loop in a circuit. मुद्दा लक्षात आला की तारेचं एक वेटोळे जे आहे ते पुठ्ठ्याच्या 2 छिद्रांमधून आपण पास आउट केलेलं आहे आणि त्यांची खालची टोकं जी आहेत ती काय केलीत आपण विद्युत परिपथामध्ये जोडलेली आहे. मग आता ह्याच्यामध्ये काय महत्त्वाच्या बाबी आहेत ते समजून घ्या की जनरली इफ द करंट इज पासिंग थ्रू द लूप, at that time magnetic lines of force are produced at each point of the loop. आता कल्पना करा, आकृतीमध्ये फक्त 2च पॉईंट दाखवलेत, P आणि Q. P आणि Q या बिंदूंजवळ कसं मॅग्नेटिक फील्ड तयार होतं आहे ते आकृतीमध्ये दाखवलं आहे. पण याचा अर्थ असा नाही की तिथं फक्त 2च बिंदू आहेत. ॲक्च्युली त्या लूपवरती असंख्य बिंदू असणार आहे आणि त्या प्रत्येक बिंदूमध्ये याच पद्धतीचं मॅग्नेटिक फील्ड तयार होत आहे. आता ते सगळे बिंदू डायग्रॅमच्या स्वरूपामध्ये दाखवायचे म्हटलं आणि त्याच्या भोवतालचे मॅग्नेटिक फील्ड्स दाखवायचे म्हटलं तर तो सगळा गोंधळाचा पार्ट आपल्याला दिसेल. ठीक आहे. आणि या कारणामुळं आपण काय केलेले, ते जे बिंदू आहेत ते बिंदू सगळे न दाखवता फक्त 2 बिंदू त्याच्यामध्ये दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुद्दा क्लिअर झाला इथपर्यंत. पाहत इन दॅट सर्किट वी हॅव शोन how the magnetic lines of force are produced around the 2 points, that is P and Q. So you have to remember, as we go away from the wire, त्या लूपमधली जी वायर आहे त्याच्यापासून जसजसं तुम्ही लांब जाणार आहात तसतसं काय होतं आहे, द कॉन्सेंट्रिक सर्कल्स बिकम बिगर अँड रेरिफाईड. कशी कशी होत जातात ती मोठमोठी होत जाणार आहे आणि विरळ होत जाणार आहे. का तर मगाशी सांगितलं आपण की ॲज द डिस्टन्स from the current carrying conductor increases, the magnetic field decreases. जसजसं अंतर वाहकापासून आपलं वाढेल तसतसं त्या वाहकाच्या मार्फत तयार झालेलं चुंबकीय क्षेत्र जे ते कसे बनत जातं, दुर्बल बनत जातं, क्षीण बनत जातं. सो दॅट इज शोन इन द डायग्राम. सो ॲज वी गो टुवर्ड द सेंटर ऑफ द लूप, लूपच्या सेंटरकडं जसं जाल तसतसं काय दिसतंय पहा, मी सांगतोय काय, नॉट क्लोज टू द लूप, इन द सेंटर ऑफ द लूप. लूप हे जे वेटोळं दाखवलेलं आहे या वेटोळ्याच्या सेंटरमध्ये जाण्याचा प्रयत्न कराल. द मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स इन द फॉर्म ऑफ सर्कल इट बिकम्स सो बिग, एवढं मोठं होतं आहे दॅट द आर्क ऑफ दॅट सर्कल ॲपियर टू बी स्ट्रेट लाईन. त्याच सर्कलचा जर का आर्क आपण कंस विचारात घेतला तर कल्पना करा, हे छोटं सर्कल आहे, याचा आर्क आपल्याला बऱ्यापैकी वक्र दिसतोय, परंतु हे मोठं सर्कल आहे. आता हे जे मोठं सर्कल आहे या सर्कलचा आर्क आपण एवढा विचारात घेतला तर तो बऱ्यापैकी आपल्याला सरळ दिसतोय. सो ॲज वी गो इन द सेंटर ऑफ द लूप, द आर्क ऑफ द सर्कल बिकम सो मच बिग दॅट इट ॲपियर्स टू बी इन द स्ट्रेट लाईन. आपल्याला जवळपास सरळ रेषेसारखाच दिसतोय. मुद्दा क्लिअर झाला. मगाशी सांगितल्याप्रमाणे ॲक्च्युली ओनली 2 पॉईंट्स आर कन्सिडर इन दॅट डायग्राम, दॅट इज P and Q, बट the number of points which are present in that loop or on that conductor, they are showing similar type of the magnetic field which is developed around them. So by using the right hand thumb rule we can check how the magnetic field and how the direction of current is actually present there or not. म्हणजे आता तुम्ही जर का राईट हँड थंब रूलचा वापर केला, समजा मी हा राईट हँड इथं दाखवला की आता या कंडक्टरमधून समजा इथं एखादा बिंदू आहे तर त्याच्यामध्ये करंटची दिशा ही आहे आणि मॅग्नेटिक फील्ड जे आहे ते त्याच्या भोवतालचं या पद्धतीने आपल्याला तयार दिसेल. तो जर का पार्ट इकडे घेतला तर करंटची दिशा खाली आहे आणि मॅग्नेटिक फील्ड जे आहे ते या पद्धतीने तयार होताना दिसणार आहे. मुद्दा लक्षात आला. तर आपण ह्या प्रत्येक बिंदूंच्या जवळ
मॅग्नेटिक फील्ड कशा पद्धतीने तयार होतं आहे ते याच्या साहाय्याने अभ्यासू शकतो. मग आता द इंटेन्सिटी ऑफ द मॅग्नेटिक फील्ड इज डायरेक्टली डिपेंडंट अपॉन द करंट फ्लोईंग थ्रू द कंडक्टर. म्हणजे एखाद्या कंडक्टरमध्ये मॅग्नेटिक फील्ड किती क्षमतेचं तयार होईल हे कशावरती अजून अवलंबून आहे तर करंटशी. जेवढा करंट तुम्ही वाढवाल तेवढं मॅग्नेटिक फील्ड जे तयार होणार आहे त्याची क्षमतासुद्धा काय होणार आहे वाढणार आहे. मग आता ह्याच बाबीचा वापर करून इफ वी हॅव टेकन वन लूप and the magnetic field which is produced related to the one loop is suppose x, की समजा एका लूप मार्फत x एवढं मॅग्नेटिक फील्ड तयार झाले असं आपण मानलं. ठीक आहे. अँड इफ वी टेक n नंबर ऑफ लूप्स, जर का त्याच्यापेक्षा आपण काही पटींनी ते लूप्स घेतले, द मॅग्नेटिक फील्ड इट इज इक्वल टू n इंटू x. म्हणजे काय सांगायचं मला, जर का एका वेटोळ्यामार्फत जेवढं मॅग्नेटिक फील्ड तयार होतं आहे त्याच्याऐवजी जर का आपण 10 पटींनी वेटोळे वाढवले तर काय मिळणार आहे आपल्याला, मॅग्नेटिक फील्ड जे तयार होत आहे ते सुद्धा कसं मिळणार आहे, एका वेटोळ्याच्या 10 पट मिळणार आहे. जर का एका वेटोळ्यामार्फत तयार होणारं मॅग्नेटिक फील्ड आणि 50 वेटोळ्यांमार्फत तयार होणारं मॅग्नेटिक फील्ड कंपेअर केलं आपण, तर त्याच्यामध्ये काय सांगता येईल आपल्याला की एका वेटोळ्यामार्फत जेवढं मॅग्नेटिक फील्ड तयार होतं त्याच्या 50 पट या 50 वेटोळ्यांमार्फत एकत्रितरित्या मॅग्नेटिक फील्ड तयार होऊ शकतं. क्लिअर झालं. सो दॅट इज द पार्ट विच इज रिलेटेड टू द मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस्ड बाय द करंट when it is flowing through the circular loop of a conducting wire. बरोबर आहे. एखाद्या कंडक्टिंग वायरच्या सर्क्युलर लूपमधून ज्यावेळी करंट वाहतो त्यावेळी मॅग्नेटिक फील्ड कशा पद्धतीने तयार होतं ते आपल्याला या सगळ्या प्रयोगाच्या सहाय्याने समजू शकतं. ठीक आहे. सो द नेक्स्ट पॉईंट वी आर गोइंग टू कॉन्सन्ट्रेट हिअर दॅट द मॅग्नेटिक फील्ड विच इज प्रोड्यूस्ड ड्यू टू द करंट इन अ सोलेनॉइड. आता सोलेनॉइड मराठीमध्ये त्याला थोडासा एक शब्द आहे, लक्षात राहील नाही राहील बघा, लक्षात ठेवला पाहिजे मराठी मीडियमवाल्यांनी. त्याला मराठीमध्ये आपण नालकुंतल हा शब्द वापरतो. ठीक आहे. शब्द ऐकायला जरा थोडासा गमतीशीर वाटेल पण सोलेनॉइडचा अर्थ काय मराठीमध्ये शब्दशः नालकुंतल. मग सो व्हॉट इज मीन बाय द सोलेनॉइड हे पहिल्यांदा आपल्याला माहिती पाहिजे. सो ॲक्च्युली यू कॅन ऑब्झर्व द डायग्राम दॅट द सोलेनॉइड कशा स्वरूपामध्ये दिसते आपल्याला, हे स्प्रिंगसारखी रचना दिसते. ठीक आहे. मग आता ॲक्च्युली सोलेनॉइड म्हणजे काय, वेन अ कॉपर वायर विथ अ रेझिस्टिव्ह कोटिंग, ज्यावेळी एखादी तांब्याची तार आहे पण तिच्यावरती काय पाहिजे, इन्सुलेशन पाहिजे, रेझिस्टिव्ह कोटिंग पाहिजे. इट इज वाउंडेड इन द फॉर्म ऑफ चेन ऑफ लूप्स. ठीक आहे. काय केलं आहे, एक एक वेढ्यांच्या स्वरूपाची शृंखला आहे म्हणजे लाईकवाईज स्प्रिंग. देन धिस स्ट्रक्चर इज कॉल्ड एज द सोलेनॉइड. मुद्दा क्लिअर झाला. सोलेनॉइड म्हणजे काय, वेन द कॉपर वायर which is having the resistive coating, it is winded in the form of chain of loops like the spring, then it is called as the solenoid. म्हणजे एखादी रेझिस्टिव्ह कोटिंग किंवा काय म्हणू आपण दुर्वाहक पदार्थाचं आवरण असणारी जी काही कंडक्टिंग वायर आहे ती ज्यावेळी आपण अनेक वेढ्यांच्या स्वरूपामध्ये एखाद्या स्प्रिंगसारखी अरेंज करतो त्यावेळी त्या स्ट्रक्चरला म्हटलं तर सोलेनॉइड. आता सोलेनॉइडच्या बद्दल माहिती पाहायची आपल्याला, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने मॅग्नेटिक फील्ड तयार होतं आहे ते पाहायचं आहे. हे पाहण्याच्या अगोदर एक थोडीशी ॲक्टिव्हिटी पहा. टू अंडरस्टँड द मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स प्रोड्यूस्ड बाय द बार मॅग्नेट, वी हॅव वन बार मॅग्नेट हॅव्हिंग वन नॉर्थ पोल अँड अनदर साऊथ पोल. ठीक आहे. आता हा बार मॅग्नेट घेतला आहे आपण एका पेपरवरती, मिडल पोर्शनला मिडल जागी आपण काय केलं, हा स्टडी ठेवलेला. अजून दुसरी कशाची गरज लागणार आहे, वी आर रिक्वायरिंग द आयन फिलिंग्स. सो द आयन फिलिंग्स म्हणजे आपण मराठीमध्ये याला लोहकिस म्हणतो. या लोहकिसाचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. मग आता प्रयोग जो आहे तो आपल्याला काय, तर वी हॅव टू डिटेक्ट द मॅग्नेटिक फील्ड लाईन्स विच आर प्रोड्यूस्ड बाय द बार मॅग्नेट. सो जनरली वी हॅव टू प्लेस द बार मॅग्नेट इन द मिडल ऑफ द पेपर और द कार्डबोर्ड. आपण इथं पुठ्ठासुद्धा वापरू शकतो. अँड देन वी हॅव टू स्प्रिंकल द आयन फिलिंग्स अराउंड इट. आपल्याला काय करायचं, याच्या भोवती आयन फिलिंग्स जे आहेत त्या टाकायच्या. आयन फिलिंग्स टाकताना युनिफॉर्मली टाकण्याचा आपण जर का प्रयत्न केला काय होतं आहे पहा.
ठीक आहे. मी आता इथं आयन फिलिंग्स टाकल्यात. देन यू कॅन ऑब्झर्व व्हॉट आर द चेंजेस ऑकरिंग. रादर टू ऑब्झर्व द चेंजेस व्हेरी क्लिअरली आपल्याला फक्त काय करायचं, वी हॅव टू जेंटली टॅप द कार्डबोर्ड. So I am gently tapping the cardboard. You can observe that the magnetic field lines which are produced around the bar magnet, they can be clearly visible with that experiment. इथं का दिसतंय, toward the both poles, that is north pole and south pole, the magnetic field lines are very close to each other. एकमेकांच्या अतिशय जवळ आल्यासारखे दिसतात ते. What does that indicate? Where the magnetic field is stronger, the magnetic field lines are closer. That you have studied in the 9th standard. Similarly, as we move away from the bar magnet, at that time the distance between the magnetic line of force goes on increasing. आता तुम्ही इथं जर का पाहिलं, बार मॅग्नेटच्या जवळ जे काही मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आहेत त्या अतिशय जवळ आहेत, बरोबर आहे. बट ॲज वी मूव अवे फ्रॉम द बार मॅग्नेट, द डिस्टन्स बिटवीन द मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स गोज ऑन डिक्रीजिंग ॲज वेल ॲज दे ऑल्सो बिकमिंग रेअरर अँड बिगर. ठीक आहे. कशा बनत जातात, त्या विरळ बनत जातात आणि मोठमोठा आकार आपल्याला त्यांचा जाणवू शकतो तिथं. सो दॅट इज द पार्ट विच इज इंडिकेटिंग द मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स. ठीक आहे. बार मॅग्नेटच्या भोवताली मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स कशा पद्धतीने असतात ते आपल्याला इथं दिसतंय. माझ्या मते ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आधी शिकलेला आहात. 9वीला पण तुम्हाला पाठ झाला असेल, 8वीला थोडंसं बेसिक झालं असेल की जणू काही तुम्ही पहा मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स ज्या आहेत या दोन्ही पोलच्या जवळ अतिशय जवळ आलेलं दिसतं ते. सो ॲक्च्युली द गॅदर्ड नियर द पोल्स. वाय? बिकॉज द मॅग्नेटिक फील्ड इट इज स्ट्रॉंगर नियर द पोल्स. आणि ते तुम्हाला या आयन फिलिंग्सच्या माध्यमातून दिसू शकतं की त्या पद्धतीने त्या कशा जवळ एकमेकांच्या आलेल्या आहेत. आता आपल्या मुद्द्याकडे येऊ. जनरली when the electric current is passing through a solenoid, the magnetic line of force which are produced through the solenoid, they are exactly same as that of produced in the bar magnet. बार मॅग्नेटमध्ये ज्या पद्धतीने त्या तयार होतात ते अगदी तंतोतंत तशाच आपल्याला इथं सोलेनॉइडमधून ज्यावेळी इलेक्ट्रिक करंट वाहणार आहे त्यावेळी तयार झालेल्या आढळतात. म्हणजे याचा अर्थ काय की दॅट वन ओपन एंड ऑफ द सोलेनॉइड it is acting as a magnetic north pole and another open end is acting as a magnetic south pole. मुद्दा क्लिअर झाला. एक एंड जर का मॅग्नेटिक नॉर्थ पोल मानला आपण तर इथलं दुसरं एंड कसं मानणार आहे आपण, मॅग्नेटिक साऊथ पोल मानणार आहे. ठीक आहे. आता इथं समजून घ्या, हे सगळं झालं बाजूने तुम्ही पहा सर्कल्स दिसतात ते अशी थोडीशी हाफ सर्कल्स दिसतात ते. ही दुसरी तिसरी काही नाही तर मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स आहे. पण व्हॉट इज द ॲक्च्युअल पोझिशन ऑफ द मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स इनसाइड द सोलेनॉइड. सोलेनॉइडच्या आतमध्ये मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स कशात त्या समजून घ्या. त्या पहा कशा दिसतात ते तुम्हाला. दे कॅन बी ऑब्झर्वड इन द फॉर्म ऑफ पॅरेलल लाईन्स. कशाच्या स्वरूपामध्ये दिसतात ते आपल्याला समांतर पद्धतीने दिसतात ते. तुम्ही जर का दोन टोकांना पाहिलं तर ते दोन टोकांना अशा बाजूला जाताना दिसतील, वरच्या बाजूला खालच्या बाजूला. इथं जर का पाहिलं तर जसं अंतर वाढेल ते एकमेकांपासून लांब जातात का तर मॅग्नेटिक फील्ड कसं होत जातं आहे, कमकुवत होत जातं आहे. जवळ येतील त्यावेळी त्या एकमेकांच्या जवळ येतात आहे. परंतु पोझिशन ऑफ द मॅग्नेटिक फील्ड लाईन्स इफ ऑब्झर्वड इनसाइड द सोलेनॉइड दे अपियर टू बी पॅरल. सो व्हॉट डज दॅट इंडिकेट की आतमध्ये तर ते पॅरल आहे. ठीक आहे. दोन्ही पोल्सच्या जवळ त्या कशा असणार आहे, जवळ आलेल्यात. दुसरी गोष्ट वरच्या आणि खालच्या बाजूला निघताना त्या सुरुवातीला जवळ आहेत, नंतर लांब होत गेल्यात का तर मॅग्नेटिक फील्डचा प्रभाव हळूहळू कसा होत जातोय, कमी होत जातोय, हेही माहिती आपल्याला. पण आतमध्ये मात्र ते आपल्याला पॅरलल दिसतात आहे. याचा अर्थ काय, द इंटेन्सिटी ऑफ मॅग्नेटिक फील्ड. पहा नीट ऐका, इंटेन्सिटी ऑफ द मॅग्नेटिक फील्ड इनसाइड द सोलेनॉइड इट इज युनिफॉर्म एव्हरीवेअर इनसाइड द सोलेनॉइड. मुद्दा लक्षात येतं की सोलेनॉइडच्या अंतर्भागामध्ये मॅग्नेटिक फील्डची जी काही इंटेन्सिटी असेल, तीव्रता असेल, ती सगळ्या बाजूला कशी दिसते आपल्याला, सारखी दिसते. सो दॅट्स ऑल अबाउट द इन्फॉर्मेशन रिलेटेड टू द मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस ड्यू टू द करंट थ्रू अ सोलेनॉइड. लक्षात येतं की म्हणजे नालकुंतलामधून ज्यावेळी एखादा विद्युतधारा वाहते त्यावेळी मॅग्नेटिक फील्ड कशा पद्धतीने तयार होत आहे ते आपल्याला इथं समजतं. मुद्दा क्लिअर झाला इथपर्यंत. माझ्या मते इथपर्यंतचा भाग समजला असेल. बाकीचा जो काही भाग असेल त्याच्याबद्दल आपण नेक्स्ट लेक्चरला माहिती पाहूयात. थँक्यू.